नमस्कार. आज आपण आलो आहोत साताऱ्यात. सातारा म्हटलं की चंद्रविलासचं नाव हे आलंच पाहिजे. साताऱ्याची जी खाद्य वैशिष्ट्ये आहेत त्यात पहिलं नाव येतं ते कंदी पेढ्याचं. मग ते अशोक मोदी असतील किंवा लाटकर यांचे पेढे असतील किंवा काटदऱ्यांचे चटण्या मसाले लोणची असतील किंवा पालेकरांची बेकरी असेल किंवा सुपनेकरांचा काय त्या चौपाटीवर मिळणारा फराळी पॅटीज असेल, बटाटे वडा असेल, दही वडा असेल किंवा सुपनेकरांची खानावळ असेल. सातारा म्हणलं की या सर्व गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. आज आपण साताऱ्यात आलो आहोत आणि पुढचे 3-4 एपिसोड आपण लवंगी मिरचीच्या फूडी आशिष या शोमध्ये फक्त साताऱ्यावरती कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. साताऱ्यातल्या खाद्यपदार्थांची ओळख करून घेणार आहोत. सुरुवात करतो आहे आपण चंद्रविलासमधनं. चंद्रविलास हे साताऱ्यातलं एक मोठं प्रस्थ आहे असं म्हटलं तरी चालेल. इथं मटार उसळ, पुरी भाजी, मिसळ, आणखीन बटाटा वडा, डोसा असे अनेक पदार्थ मिळतात. चंद्रविलासचं जे मूळ दुकान किंवा मूळ जागा जी होती तिथं आपण आलो आहोत. आता यांनी खूप मोठ्या प्रमाणावर विस्तार सुरू केलेला आहे. साताऱ्यातच पवई नाक्यावर एक शाखा सुरू केली आहे. कोरेगावला किंवा कराडमध्ये काही शाखा सुरू झाल्यात. पुण्यामध्ये आणि वाशीमध्ये देखील आता चंद्रविलासची शाखा सुरू झालेली आहे. पण आपण आलेलो आहोत साताऱ्यातल्या सदाशिव पेठेतल्या चंद्रविलासच्या मूळ शाखेमध्ये आणि आपण इथं आज आस्वाद घेणार आहोत पुरी भाजीचा. चंद्रविलास जे हॉटेल आहे ते कधी सुरू झालं, त्या पदार्थ कुठले कुठले मिळतात आणि काय वैशिष्ट्य आहेत पदार्थांची? आमचं हॉटेल सन 1948 साली सुरू झालं. 48 साली आमचे वडिलांनी सुरू केल्यानंतर तिथे प्रथमतः भजी, चहा अशा पद्धतीने पदार्थ विकले जात होते. काळांतराने भज्यामधला चुरा राहत असल्यामुळे मग हा चुरा टाकून देण्यापेक्षा ह्यात काय करता येते का म्हणून मटकीची उसळ बनवली. मटकीची उसळ आणि भज्या चुरा असं मिश्रण करून मग मिसळचा जन्म झाला. मग मिसळचा जन्म झाल्यानंतर पुढे मग भजे चुरा आणि मटकीची उसळ कशासाठी मग फरसाण टाकून मिसळ सुरू झाली. आणि नंतर बघता मिसळ हा पदार्थ प्रसिद्ध झाला. आणि त्याचबरोबर फरसाण पण स्वतः बनवत असल्यामुळे फरसाणसुद्धा प्रसिद्धीला पुढे आले. आणि फरसाण व मिसळ असे दोन्ही पदार्थ चंद्रविलासचेच खाल्ले पाहिजेत अशी एक लोकांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. आणि अशामध्येच मग नंतर पुढे जाता त्यांनी जिलेबी सुरू केली. जिलेबी, फरसाण, मिसळ, भजी, चहा अशा पद्धतीचं 1948 नंतर 1970पर्यंत अशा हे 4-5 पदार्थ विकले जात होते चंद्रविलासमध्ये. नंतर 1970 नंतर मग बुंदी लाडू, म्हैसूर पाक अशा पद्धतीची मिठाई बनवली गेली. व नंतर त्यामध्ये सातत्याने वाढ होत गेली. नंतर मग 1987 साली आमच्या वडील वारल्यानंतर मी पुरी भाजी, साऊथ इंडियन असे पदार्थ मी सुरू केले. आणि नंतर असा विचार आला की आपलं किचन अद्ययावत का नसू नये.
मग अद्ययावत किचन कशा पद्धतीने बनवलं जाईल, मग एशियसमध्येच आपण किचन बनवूया, म्हणजे स्वच्छता पण राखली जाईल, लोकांना पण पदार्थ चांगले दिले जातील. मग अशा पद्धतीने आज आपण जे अद्ययावत किचन बघतो आहे त्याचा जन्म झाला. आणि मग अद्ययावत किचन आल्यानंतर मग डायनिंगमध्ये पण टेबल बाकडी पण चांगली का नसावीत, मग ते पण आपण कोरियनमध्ये करून डायनिंग पण प्रशस्त केलं, स्वच्छ केलं, किचन अद्ययावत केलं, हायजेनिक केलं. आणि अशा पद्धतीने डायनिंग किचन दोन्ही अद्ययावत झाल्यानंतर आपोआपच पदार्थ तर चांगले होतेच आणि पदार्थाबरोबर सर्व्हिस पण चांगली दिली जाते, स्वच्छता आहे. या पद्धतीने आज चंद्रविलास एक नाव झालेलं आहे. आणि मला आत्ता एका आमच्या मित्रांनी सांगितलं की वडिलांनी सुरुवात केली आणि त्यानंतर तुम्ही 3 भाऊ आहात. हो. आणि तिन्ही भाऊ एकीनं किंवा एक दिल्यानं काम करतात. बरेचदा असं होतं की वडिलांच्या किंवा ज्यांनी सुरू केलं त्याच्या निधनानंतर एक भाऊ बाजूला होतो, तो न्यू चंद्रविलास किंवा असं काहीतरी वेगळ्या नावाने करतो किंवा तर तसं तुमच्यात झालं नाही. त्याचं काय कारण? त्याचं कारण असं आहे की एक तर आमचा मूळचा स्वभाव की सगळ्यांना एकत्र घेऊन काम करणे. आता ही तर कुटुंब आहे, मी माझा मित्रपरिवार असेल, कुणी असेल, त्यांनासुद्धा एकत्रित घेऊन मी काम केलेलं आहे. त्यामुळं आपापच कुटुंबामध्ये पण ती संकल्पना पुढं आली आणि आम्ही तिघे भाऊ एकत्र राहून धंदा कसा वाढीस न्यायचा असा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर एक व्यावहारिक ज्ञान असं असतं आहे की जर आम्ही तिघं भावांनी वेगवेगळे हॉटेल काढली असती तर आम्ही कुठे 10,000 कुणी 5,000 अशा पद्धतीने धंदा घेतला असता आणि त्याची बेरीज झाली असती 20-25 हजार. मग आपण एकत्रित जर येऊन 20-25 हजार धंदा का करू नये. आणि त्याच्यामुळे ही कल्पना भावांना आवडली आणि आम्ही सगळे एकत्रितपणे काम करायला लागलो. आणि त्याच्यामुळे काय झालं, कुणाला तरी कुठे परगावी जायचं असेल का कुठे म्हणजे कामगार कमी असेल तर ते आमची उणीव एकत्रित कुटुंब असल्यामुळे भरून निघाली. मिसळची टेस्ट खूप छान आहे, मस्त आहे आणि इथली व्हरायटी पण मस्त आहेत. आणि मी तर मिसळच खाते, बाकी म्हणजे जास्त काय खाल्लं नाही आहे, पण मिसळ एक नंबर आहे, फेमस आहे. आणखीन प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे कोरेगावमध्ये पण ह्यांचीच आहे ना चंद्रविलास मिसळ, आणि इथं नाक्यावर पण आत्ता झाले. मिसळ खूप छान लागते. आम्ही ॲक्च्युली कराडवरून आलो आहे. इथली मिसळ खूप स्पेशल आहे. इथली मिसळ खाण्यासाठी खरं तर दूरवरून लोक येतात आणि स्पेशालिटी मिसळ असल्यामुळं कराडमध्ये पण नवीन शाखा झाली आहे, पण खास करून आम्ही इथल्या शाखेतली मिसळ खायला आलो आहे. इथली मिसळ खूप जास्त किंवा वडा सांबर पण खूप जास्त फेमस आहे. पण मिसळची स्पेशालिटी इथं जशी आहे ती कुठंच नाही आहे. मी प्रकाश वायदंडे, सातारचा रहिवासी आहे. या हॉटेलमध्ये सर्व पदार्थ एकदम सुंदर मिळतात, स्वच्छता, विशेष म्हणजे मिसळ, पुरी भाजी, जे कुठलंही स्वीटचं जे प्रकार आहे ह्या अत्यंत सुंदर पद्धतीने मिळतं. मी ह्या हॉटेलचा ग्राहक गेले 20 ते 25 वर्षापासून आहे. मला खूप आवडतं आणि ह्यांचे तसेच मुंबई वाशी येथे शाखा झालेली आहे, कराडला झालेले आहे, कोरेगावला आहे, साताऱ्यामध्ये 2 आहेत आणि खूप सुंदर म्हणजे अत्यंत सुंदर. तुम्ही बघताय माझ्यासमोर इथली जी स्पेशालिटी आहे ती मिसळ आणि पुरी भाजी आलेली आहे, सोबत जिलबी आहे आणि डिंकाचे लाडू आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं सगळं मी खाणार आहे का काय, तर असं नाही आहे. माझा सातारामधला मित्र, माझा जुना सहकारी संजय नलावडे माझ्याबरोबर आहे, विश्वनाथ आहे. तर आम्ही सगळे तिघं मिळून हे सगळं संपवणार आहोत, मी एकटा खाणार नाही आहे. मी जेव्हा चंद्रविलासचं शूटिंग करणार तेव्हा माझी पुण्यातली एक मैत्रीण आहे धनश्री क्षीरसागर, ती तिचं सासरचं नाव नेहा आगवेकर, ती सातारला असायची. तर ती मला म्हणली की तू चंद्रविलासला जाशील तेव्हा तिथल्या फरसाणची टेस्ट कर, जगामध्ये तुला चंद्रविलाससारखं फरसाण कुठेही मिळणार नाही. तर आम्ही आत्ता वरती सगळं फरसाण काढण्याची आणि तळण्याची सगळी प्रक्रिया बघत होतो. त्यात ते मला साधारण जाणवलं की इतकी स्वच्छता आणि इतकी टापटीप किंवा जे मूळ पदार्थ आहेत ते शुद्ध आणि चांगले वापरण्याची एकूण परंपरा, यामुळं हे फरसाण चांगलं झालं असणार.
आणि त्याच्यामुळंच ही मिसळसुद्धा चंद्रविलासची खासियत आहे. फक्त फरसाण, पोहे, शेव, कांदा आणि रस्सा किंवा भाजी. आणि इथली जी पुरी भाजी आहे ती पुरी भाजी मला आठवते की मी एकदा अहमदनगरला गेलो होतो. शिर्डीपासनं नगरकडे जाताना मध्ये लोणी फाटा लागतो. तर लोणी फाट्याला एकदा मी गेलो होतो तेव्हा बटाट्याची सुकी भाजी आणि त्याच्यावर रस्सा आणि सोबत पुऱ्या असं मी एकदा खाल्लं होतं. तर इथं आल्यानंतर तशीच पुरी भाजी आहे म्हटल्यानंतर मला त्याच पुरी भाजीची आठवण आली एकदम. बटाट्याची भाजी अनेकदा कोरडी खायला त्रासदायक वाटते किंवा ती घशाची येते किंवा बरोबर वाटत नाही. त्यामुळे बटाट्याची भाजी आणि सोबतीला वाटाण्याची उसळ असा एक वेगळा मेनू या इथं आहे. टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत. आणि मगाशी पण आम्ही अनेक लोकांशी बोललो तेव्हा लोकांना इथली मिसळ खूप आवडती आहे. मिसळ मी इथं मागे एकदा जयदीप पाठकजी बरोबर आलो तेव्हा खाल्ली होती. आज प्रथमच पुरी भाजी खातोय. मला असं वाटतं की अनेकदा हॉटेलमध्ये गेल्यानंतर खूप जळजळीत किंवा खूप झणझणीत तिखट जाळ अशी भाजी दिली जाते. मात्र इथली भाजी ही अगदी घरच्यासारखी आहे. फार तिखट नाही, जेवढी पाहिजे तेवढीच तिखट आहे. आणि कदाचित रश्श्याचा जो तिखटपणा आहे तो बटाट्याच्या सुक्या भाजीमुळे न्यूट्रल झाला आहे किंवा कमी झाला आहे. आणि बटाट्याची नुसती भाजी खाताना जो कोरडेपणा जाणवतो कदाचित कधीकधी तो कोरडेपणा या वाटाण्याच्या किंवा या उसळीमुळे थोडासा कमी झाला आहे. मिसळ ही देखील इथली खासियत आहे. मागत मी म्हणलो होतं की जयदीप पाठकजीकडे जेव्हा गणपतीत मी आलो होतो तेव्हा इथं चंद्रविलासच्या मिसळीचा आस्वाद घेतला होता. आता आमच्या पुण्यात पण ही चंद्रविलासची नवीन शाखा सुरू होती आहे लवकरच. मला वाटतं तिथं पण मला अधनमधनं आता जावं लागेल. पण खूप चांगल्या पद्धतीचं फरसाण, त्यामध्ये फक्त पोहे, शेव आणि कांदा याच्यावर ही मिसळ झाली आहे. यामध्ये बटाट्याची भाजी नाही किंवा इतर हे नाही. रस्सा जो आहे तो खूप तिखट नाही आहे इथला. त्यामुळं मिसळ पण आपण जसं मगाशी म्हणतो तशी एकदम मीडियम तिखट आहे, खूप तिखट नाही आहे. त्यामुळं अगदी लहान मुलं किंवा महिला गृहिणी या देखील इथं खूप लांबनं मगाशी म्हणलं की आम्ही इथं फक्त मिसळ खायला आलो. ते फक्त त्याचकरता करायचं असेल की खूप तिखट नाही आहे. अनेकांना सोलापूर म्हणलं सातारा म्हणलं की खूप तिखट आहे असा एक संभ्रम असतो, पण तसं नाही आहे. हा जो रस्सा आहे तो अगदी तिखटजाळ नाही आहे. नेहमीपेक्षा थोडा तिखट असला तरी त्याची एक स्वतंत्र चव आहे. मग तो खूप तिखट नसल्यामुळं खाण्याला एकदम चांगलं आहे. तुम्ही पुण्यात राहत असाल तर पुण्यात त्यांचं पद्मावती चौकात नवं आउटलेट सुरू झालेलं आहे. मुंबईत ॲक्च्युअली नवी मुंबईत वाशीमध्ये त्यांचं नवीन आउटलेट सुरू होतं आहे किंवा झालं आहे. आणि साताऱ्याप्रमाणेच कराड आणि कोरेगावला सुद्धा त्यांची नवीन शाखा चंद्रविलासची सुरू झाली. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही असाल तर नक्कीच चंद्रविलासचा आस्वाद घ्या. किंवा तुम्ही आणखीन पुढं जाणार असाल तर जाता जाता या शहरांमध्ये थांबून चंद्रविलासच्या मिसळीचा किंवा पुरी भाजीचा आस्वाद घ्या आणि मगच पुढे जा.